14 वर्षाची मुलगी गर्भवती आहे, ती तिच्या सासरी आहे, ती 6 महिन्याची गर्भवती आहे, तेव्हा तिच्या लक्षात येतं पटकन, अरे बापरे, माझी लहान बहीण आता 14 वर्षाची होणार आहे. आणि जसं माझं लग्न आईनं लावून दिलं तसं तिचंही ती लग्न लावून देईल याची त्याला भीती वाटते त्या मुलीला, आणि ती घाबरलीये. मग ती सासरी असताना म्हणती, काय म्हणती माहितीये का आपल्या आईला, माहितीये का? बघा, 6 मासाची पोटुशी वय नाही माझं 14, 6 मासाची पोटुशी वय नाही माझं 14, कसा केला ग आई तू माझ्या आयुष्याचा सौदा. मुलगी म्हणते काय, बाहुलीच्या लग्नातही डोळे भरून गई, माझ्या डोळ्यातले अश्रू कसे दिसले ग नाही. म्हणजे आई, बाहुलीच्या खोट्या लग्नात जेव्हा बाहुली सासरी जाते ना, तर ती बाहुली सासरी जात असतानाही माझ्या डोळ्यात पाणी येतं ग, आणि माझ्या खऱ्या लग्नात माझ्या डोळ्यातलं पाणी तुला कसं काय दिसलं नाही. बाहुलीच्या लग्नातही डोळे भरून गई, माझ्या डोळ्यातले अश्रू कसे दिसले ग नाही. झिम्मा फुगडीचा खेळ, तिचं वयस काय, झिम्मा फुगडी खेळायचं. झिम्मा फुगडीचा खेळ कसा खेळू आता आई, मन घाली माझं पिंगा कसं आवरू ग आई. ती म्हणते काय, लग्न झालं नाही शाळा पेन वही, लग्न झाल्यावर शाळा नाही शाळा पेन वही, नाही सखी भुलाबाई, राब राबताना दिस येई दिस जाई. रडायली ती, पण लग्नामध्ये आईने तिला विठ्ठलाची मूर्ती दिली आहे, आणि तीच ती मूर्ती म्हणजे तिचा आधार आहे. तुझी विठ्ठलाची मूर्ती कवटाळून उराशी, होते रडून मोकळी सोसण्याचे बळ देशी. माझी धाकटी बहीण झाली चवदाची आज, तेव्हा त्याला कळते, माझी धाकटी बहीण झाली चवदाची आज. ती म्हणते, एक मागत एक आई, एक मुलगी आपल्या आईला, म्हणजे स्त्री एका स्त्रीला म्हणते, एक मागत एक आई, बाईपणाची ग आन, बेबी झाली चवदाची, 4 वरीस तू थांब, ओझ झालं जरी तुला. मुलगी आई वडिलांना ओझ होऊ लागली, ओझ झालं जरी तुला नको बोळवून टाकू, ओझ झालं जरी तुला नको बोळवून टाकू. बालपणी फुलताना नको पंख तिचे कापू, बालपणी फुलताना नको पंख तिचे कापू. बालपण गाभाऱ्यात, बालपण, लहान मुलं म्हणजे देवाची फुलं, गाभारा. बालपण गाभाऱ्यात नको गर्भाचा गभार, बालपण गाभाऱ्यात नको गर्भाचा गभार. पदरात टाक तिच्या बालपणाचं गदान, पदरात टाक तिच्या बालपणाचं गदान.